शिवलीला अमृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतक मनमोहना मदमत्सर कानदना. हे भवभय पाशनिकुतना भवानी रंजना भयहारका. हे माद्री माता गंगाधरा सिंधूर वदन जनका. कर्पूर गौरा पद्मनाभ मनरंजना त्रिपुर हरणा त्रिदोष शमना. त्रिभुवनेशा नीलग्रीवा सुहास्यवदना नंदीवहना अधकमर्दना. गजांतक दक्ष ऋतुदलना दानवदमना दयानिधे. अमित भक्त प्रिय करा ताटी कांटक पूजा त्रितापहरा. तुझे गुण वर्णावया दशशतवक्त्रा शक्ती नमेची सर्वता. नित्य शांत निर्विकल्प निरंजना आशा पाशा रहित विरक्त पूर्णा. निज भक्त पाश विमोचना जन्म मरण मोचक जो. जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजत. त्यासी पुसरविसी विषय पदार्थ जे जे इच्छित सर्वही. सकमासी कामना पूर्ण तू निज ध्यानी लाविसी मन. तेच परम विरक्त होऊन पद निर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचररा तरले असंख्य स्त्री पुरुष. ये विषयी कथा निर्दोष सूत सांगे शौनकादिका. आर्यवंत देश पवित्र तेथेची चित्रवर्म नाव नूपवर. ऐसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यवनशील प्रतापी. तैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ तैसा विप्र पाळक नुपाळ. दृष्ट दुर्जन शत्रुखळ त्यासे काळ दंडावया. प्रयत्न विषयी जैसा भगीरथी बडासी उपजी वायुसुत. समरभूमीसी भार्गव अजित विरोचनात्मक दानाविषयी. शिव आणि श्रीधर त्याच्या भक्तीस सत्वर त्यास झाले बहुत पुत्र. पितया तुल्य प्रतापी बहुत नवस करता पंचवदन. एक कन्या झाली शुभानना सुलोचनाने सिद्ध भगन. उपमेय जिच्या न पुरती तारका री जनक शत्रुप्रिया. रुद्रारी शत्रू जनक जाया उपमा देत द्विज भार्या. बहुत वाटती हळुवट ते अपर प्रतिमा भार्गवीची. उपमा सावे जे हेमवतींची ही द्रुहीन जाय पुत्री मित्राची. उपमा साच द्यावी तिथे कलंक रहित रोहिणी धव. तैसा मुख शशी अभिनव त्रैलोक्य सौंदर्य गळोनी सर्व. ओतुनी वाटे कमलोद्वये तिच्या जन्म काळी द्विज सर्व. जातक वर्णिती अभिनव चित्रवर्म रायासी पूर्व. सुख वाटले बहुतची एक द्विज बोले सत्यवानी. ही होईल पृथ्वीची स्वामिनी 10 सहस्त्र वर्ष कामिनी. राज्य करेल अवनीचे एकता संतोषला राव बहुत. द्विजास धन्य वस्त्रे अलंकार देत. तेने जे मागितले ते पुरवित नाही नेंदी न म्हणेची. तिचे नाम सिमिंतिनी सीमा स्वरूपीची झाली तेथुनी. लावण्य गंगा चातुर्य खानी. शारदे सी जाणी जे राव संतोषे कोंडला बहुत. त अमृतात विषबिंदू पडत तैसा एक पंडित. भविष्यार्थी बोलिला 14व्ये वर्षी सिमिंतिनीसी वैधाव्य येईल निश्चयसी. ऐसे एकता राव मानसी उद्गीव बहुत झाला. वाटे वज्र पडिला अंगावरी की सौदामिनी कोसळली शिरी. किंवा काळीजे घातली सुरी तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण राय शिवदये करून होईल सौभाग्य वर्धन. सत्य सत्य त्रिवाचा विप्र सदना गेले सवेग. रायासी लागला चिंता रोग तवती शुभांगी उद्वेग. रहितोपवर झाली सकळ कळा प्रवीण. चातुर्य खानीची दिव्य रत्न तिचे एकता सुस्वर गायन. धरणी मौन कोकिडा अंगीचा सुहास पाहुन. कस्तुरी मृग घेती राण पितयासे आवडे प्राणाहून. पाहता नयन न धाती वदन पाहुनी रतिपती लज्जित. कंठी देखुनी हरिवदन न दाखवित गमन देखुनी लपत. मराड मान सरोवरी शन एक चाले ग जगती. देखुनी शंकला करिपती कुरड केश देखुनी भ्रमर पंक्ती. रुंजी घालुनी सुवास कमळ मृगी मीन खंजन. लज्जित देखुनी तिचे नयन वेणीची आकृती पाहुन. भुजंग विवरी दळाले या वृक्षावरी त्या वृक्षी देख. शूक पडती पाहता नासिक बिंब फळे अति सुरेख. लज्जित अधर देखता पंक डाळिंब बीज सुरस बहुता.
त्यास लाजवी ती तिचे दात, कुंच देखुनी कमंडलू शंकित. स्वरूप अद्भुत वर्णू किती, तनूचा सुगंध अत्यंत, जाये 10 योजनपर्यंत. सूर्यप्रभा समकांती भासत, शशी सम मनोरमा. झाली असता उपवर, तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर, गायन करती तिजपासी. त्याच्या मुखे करुणी, वार्ता एके सिमिंतिनी. 14 वर्ष आपणाहून, वैधव्य कथिले ऋषीने. परम संताप पावले तिचे शनी, यज्ञवल्ल्याची स्त्री मैत्री. तिचे पाय धरुणी लवलाही, कुसी सद्गत होनी. सौभाग्यवर्धन व्रत माये, कोणते सांग करे, कोणते पूजू देवत. कोणत्या गुरुसी जाऊ शरण, सांगितला सकळ वृत्तांत. 14व्या वर्षी वैधव्य यथार्थ, मग मित्रही बोलत. घरी व्रत सोमवार, सांगे शिव मंत्र पंचाक्षरी. तांत्रिक क्रिया सर्व सृष्टी करी, निशी झाली या पूजावा त्रिपुरारी. षोडोपचारे सप्रेम, म्हणे तुझ सुख झाले दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडे हे व्रत. ब्राह्मण भोजन दैपत्य अत्यंत, तुझी माय अत्यंतरे. पडले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उपकन धरी मनात, बोलन ठेवी व्रताते. यावरी निषिद्ध राज नडजान, त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनद चित्रागद सुजान, केवळ मदन दुसरा. चतुर्षटी कळायुक्त, जैसा पिता मह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रगत तेसची. कुंभिनी शोभिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजिले वर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सिमंतिनी आचरे व्रत, सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत, दापत्य पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन, जागरण मळ सोमवार निशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोण एक न्यून प्रसंग, न घडे सिमिंती पासुनी. शिवास अभिषेकिता, पाप संहार शिव पूजने राज्य अपार. गंधाक्षता माला परिकर, सौभाग्यवर्धन त्या करिता. शिवापुढे धूप जाळिता बहुवस, तिने अंग होय सुवास. दीप चालविला वश, धर्मवान होय ते पे. आणि काही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्यवर्धन. नैद्यव्य भाग्य पूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूल दाने यथार्थ, सिद्धिचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत, प्रदक्षिणे भस्म नासे. जपे साधे महासिद्धी, होम हवने होय कोशवृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी, सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान, श्रवणे आधी व्याधी हरण. नृत्य करिता जन्म मरण, दुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत घन सुस्वर, शिवप्रीत्यार्थ करिता वाद्य समग्र. तेथे कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. एव सर्व अलंकार वाहता, सर्व ठाई जय लाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रीने पूर्वी व्रत, सिमिंतीने सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजित आदरे. त्यात वरी निषधचा पुत्र, चित्रागत नामे गुणगंभीर. त्यासी आणुनी सादर, सिमिंतीने तिथली. 4 दिवसपर्यंत सोहळा झाला तो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्र ऐसा. सहस्त्र अबुंद धन जान, राय दिदले वर दक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्न, गगना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्नखचित याने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा, आनंद दिधले जामात. 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्र दक्षिणा दिधली अपरिमित, नेता द्विज कंटाळती. आश्रमा धन नेता ब्राह्मण, वाटेस टाकतीने नेनवे म्हणून. याच मुखी जे हेची वचन, पुरेपुरे किती न्यावे. रायचा द्वारे कुशान, दारिद्र्य रान टाकिले जाळून. दुराशा दुष्टकवन, दग्न झाले मुळे होऊन. घन मेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुडाला बसला समग्र. याचक तृषी तृणाकुर टवटवीत, विरुडले. असो नैषध्यपुरीचे जन, पाहती सिमंतिनीचे
वदन इंदुकळा षोडस ऋण द्विज ओतले 32 कलंक काढून निशेष द्विज संधी भरल्या राजस मुखीचे निकता श्वासोश्वास सुगंध राज तोची वाटे जलजमुखी जलजगंठ जलज माला तेच वशिष्ठ जलज निंबपत्रे करुणे एकवट ओवाळून टाकती शशीमुखे असो सांडे झाली पूर्ण नैषध देशीचा गेला इंद्रसेन सकरा वराढे अनुमोदन सौंदर्य करती सिमिंतिनीचे विजयादशमी दिपाळी लक्षून जामात राहिला माने करून किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्म राजेंद्र जैसा श्रीरंगा इंदिरा तैसा जोडा दिसे साजरा नाना उपचार वधूवरा समयोचित करी बहुत कोणे एके दिवशी चित्रागत सेवे घेऊन सेवकरुंद धुरंधर सेना आघात जात मृग ये लागून वनी खेळता शमला फार घरमा आला तृप्त शरीर जाणून नौका सुंदर यमुना डोही घातली त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रागत गुणगृहाना आवळे अवलोकिती चहूकडून कौतुके भाषण करिताती कृतर्तात भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला तो प्रवाजा जन तुटला अद्भुत नौका तेथे डळमळीत आवळे आक्रोशे बोलत नौका बुडाली म्हणून भयभीत झाले समस्त नौका बुडाली अकस्मात एकच वर्तला आकांत नाही अंत महाशब्दा तिरी सेना होती अपार तिच्या दुःखासी नाही पार चित्रगदाचे पाठी राखे वीर आकांत करती एकसरी सेवक धावती हाक फोळती चित्रवर्म्यासी जाणवती मात राव अक्षस्थळ बळीत चरणी धावत यमुनी तरी शिबिके माझी बैसुनी माते समवत सिमिंतिनी धावत आली तिची क्षण पडती धरणी सर्वही दुःखानवी पडली एकसरे ते हे कोणती कोण सावरी सिमंतिनी पडली अवनीवरी पिता सावरी ती येते माता धावणे उठा उठा कन्येच्या गळी घाली मिठी शोक करी त्याने सृष्टी आकांत एकची वर्तला सिमिंतिनेचा शोक ऐकूने डळमळू लागली कुंभिनी मेदिनी वसनाचे पाणी तप्त झाले एकसरी पशुपक्षी वनचर समस्त वृक्ष गुप्त लता पर्वत त्यासही शोक अत्यंत सिमिंतिने सी पाहता शोके मूर्छना येऊन निचेष्टित पडली सिमिंतिने तो इंद्रसेनासहित गुहिणी आली वार्ता एक अवघी झाली एकत्र दुःखार्णवाचा न लागे पार सृष्टेने देखुनी सुश्वर लोकांग्रीने कळविला चित्रागदाची माता पडली शिती तिचे नाम लावण्यवती सकळ स्त्रिया सावरती नाही मिती शोकासी मृतिका घेऊनी हस्तकी लावण्यवती घाले मुखी म्हणे गहन पूर्वकर्म की शोक झाला यथार्थ माझा एकुलता एक बाळ चित्रागत परमस्नेहाळ पूर्व पापाचे हे फळ कालिंदी काळ झाले अम्मा माझी अंधाची काठी पाही कोणी बुडवली यमुने डोही माझा अनाथासी गाठी पाही कोणी बुडवली निर्दय माझा दावा गे राजहंसा कोणी नेले हे माझे पाणस माझा चित्रगत डोळस कोणी चोरून नेला गे म्हणे म्या पूर्वी काय केले प्रदोष व्रत मध्येचे टाकेले की शिवरात्री सन्य घेतले की व्रत मोडिले सोमवारी की रमाधव उमाधव यात केला भेदभाव की हरिहर कीर्तन गौरव कथा रंग उच्छेदिला की भक्ती भेद की निशेष की संत महंता लाविला दोष की परधानाचा अभिलाष केल्यापूर्वी म्या वाटे की दान देते म्हणून ब्राह्मणासे चाळविले बहुत दिन की दाता देता दान दिले विघ्न म्यापूर्वी कोणाच्या मुखाचा घास काढिला की गुरु मज घडला की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवणे की कुरंगी पाडसा मिळविले की परिवज्र का प्रतिनंदिले तरी ऐसे निधान गेले त्याचा दोषास्तव वाटे असो प्रधानवर्गी सावरुणी सपरिवारे चित्रवर्म सिमिंतिनी स्वनगरासी नेऊनी निज सदनी राहिली इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती तव दायाद येऊनी पापमती राज्य सर्व घेतले मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळूनी जाती तेथुनी शत्रू धरुणे आणती बंदी घालूनी दुरड तेव्हा इकडे सिमिंतिने व्रत न सोडी अत्यांदरे करीत एकादश शतदपत्य पूजी संयुक्त विधीने सर्व ही भोगवर्जुनी जाण यामनी दिनी नित्य करी शिवस्मरण 3 वर्ष झाली पूर्ण यावरी वर्तमान रेखा पुढे इकडे चित्रागत यमुनेत बुडाला नागकन्येने पाताळी नेला
कुंजारव करिती भस्मार, त्याचा देखता वदन चंद्र. तपस्वी चकोरो वेधला, नवरत्नाचे खडे. पसरले तेथेच उकडे, स्वर्ग सुखाहुनी आवडे. पाताळ भुवन पाहता, तक्षक नागराज प्रसिद्ध. त्यापुढे उभा केला चित्रागत, साष्टांग नमित सद्गत. होऊन स्तुती करीत असे, निर्भय तेथे राजसूत. तक्षक वर्तमान सुपुसत, जे जे वर्तले समस्त. केले श्रुत चित्रागत, मागुती नागराजा झाला बोलता. तुम्ही कोण्या देवतासी भजता, यावरी शिव महिमा तत्वता झाला वर्णिता चित्रागत. प्रकृती पुरुष दोन्ही घे जण, निर्मिली इच्छा मात्रे देणे. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियेली हेड मात्रे. इच्छा भरतात जाण, अनंत ब्रह्मांडीची टाकी मोडून. कृतीत पुरुषात होतील न, पंचभूते तत्वासहित. मग दोघे एक प्रती, आदी पुरुषा माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो दयाते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्याच्या सत्वासे करुण विष्णू जेने निर्मिला. रंजासे केले वीरचीस, तमासे रुद्र तामस. तो शिव पुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्वे सरिता मेदिनी वसन. भस्म लोष्ट अष्ट धातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टदश वनस्पती सर्व बीजे, 11 आली सहजे. व्यापली जेने कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणी वर ज्याचे मन. रमा रमण ज्याचे अंतकरण, बुद्धी द्रुहिण जयाची. अहंकार त्याचा रुद्र, पाणी जयाची पुरंदर. कृतात धारणा भव तीव्र, विराट पुरुष सर्व हि जो. एवती तुके देवता चक्र, ते शिवाचे अवय समग्र. एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्यापुढे कर जोडून. जेथे त्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर. त्याच्या दासाचे दास किंकर, आम्ही असो काशात्मज. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परम संतोषला दशशूराज. क्षेमालिंगन देव क्रुद तनुज, नाना कौतुके दाखवितया. म्हणे देवास दे दुर्लभ वस्त, ते येथे आहे समस्त. तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्त मजपासी. चित्रागत म्हणे महाराज, शिवकर्णभूषणा सतेज. जननी जननिकाचा वेद माझा, तेवढा मी पोटी तयाच्या. 14 वर्षाची सिमिंतिनी, गुणनिधान लावण्य खाणी. प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नैनी अश्रू आले. माता पिताचे चरण, खांती वाटते कधी पाहिन. माझी माता मजविन कष्टी जाण, नेत्री प्राण उरला असे. तरी मज घालावे नेऊन, म्हणून धरले नागेंद्राचे चरण. तक्षक होणे प्रसन्न, देत अपार वस्तू ते. म्हणे 12 वस्त्र नागाचे बळ, दिधले तुझ हो सुफळ. तेसाची होता तत्काळ, चित्रागत वीर तू करशील जेव्हा स्मरण. तेव्हा तुझ संकटी पावेन, मनोवेग वारू करुण. चिंतामणी सर्व दिधले, दुर्लभ रत्ने भूमंडळी. देता मूल्य तेजांगळी, पर्वता काळ मोठ बांधली. शिरी दिधली राक्षसाच्या, तेत दिव्य बसले अलंकार. सर्व एक दिधला फणीवर, मनोवेग मुनी यमुना तीर. क्रमुनी बाहेर निघाला, झाले 3 सत्वर. चहूकडे पाहे राजपुत्र, तोच तेच समयी समिंतिनी स्नानासी सत्वर. कालिंदी तरी पातली, एकाकडे एक पाहती. आश्चर्य वाटे ओळख न देती, दिव्य रत्नमंडित नृपती. चित्रागत दिसत असे, फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष. भुजेपर्यंत डोले असवत, गजमुक्ताच्या माळा राजस. गळा घालती तयाच्या, पाचा जडल्या कटी मेखलेवरी. तेने हिरवी झाली धरित्री, मृग पशु घातले एकसरी. नवे तृण वाढले म्हणून मुक्ता फळे देखुनी तेजाळ. धावतीचे आले मराळ, देखून या रक्ताचे ढाळ. किर धावती बक्षावया, अंगी दिव्य चंदन सुवास. देखून धावती मिलिंद, दशदिशा व्यापल्या सुबुद्ध. घ्राण देवता तृप्त होती, विस्मित झाले सिमिंतिनी. भ्रमचक्री पडली विचारी मनी. चित्रागद ही तटस्थ होईनी, शनाशनी निहाडती. कंठभूषणे रहिता मंगळसूत्र, हरिद्र कुंकुम विहिरित वक्त्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहत असे. न्याहाळता तटस्थ स्वरूपासी.
वाटती रंभा ऋषी दासी, कुंच कमंडलू त्यासी उपमा नाही द्यावया. तप्त चर्मी खरण डोळा, चित्रकांत अंग झाले कृश, की चंद्रकडा राजस ग्रहण काळी झाकोती. मग ती पासी येऊन कुसे सापेक्षे वर्तमान, म्हणे तू आहेस कोणाची कोण, डोळा होनी सर्व सांग. मग आपल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण, बोलता आसवैनयन भरुणी चालले. अश्रुधारा स्रवती खालत्या, लावले धर लिंगास गळत्या. दंत जियेची बोलता, नक्षत्र ऐसे लखलखती. सिमिंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्ष झालायचा भ्रतार, उडाला येथे यमुना जवळी. हिची सासू स्वर गृही दोन्ही, शत्रूने घातली बंदीखाने. हे शुभांगिनी लावण्य खाणी, ऐसी गती येची. कंठ डातला सद्गतीत, चित्रागत खाली पाहत. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्री पुसित वेळोवेळा. सिंबिंदीने सख्यास सांगे कोण, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कुठून, झाले खून नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चित्तलयास ठायस. स्वर्गे शनी सर्गे पाताळास, गमन आमचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सिमिंतिनीचे हात धरून. कानी सांगे अमृत वचन, भ्रतार तुझा जिवंत असे. आज न दिवसा भेटवीन, लटके नवे कदापि जाण. सदाशिवाची आन, असत्य नवे कल्पाती. सौभाग्य गंगे चातुर विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढले येथुने. परी ही गोष्ट कोणा लागून, दिवसत्रय प्रगटो नको. ऐसा सांगूने परमस्नेह, एरी चोर दृष्टी मुखे पाहे. म्हणे वाटते चित्रागत होय, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता, तरी मज का हाती धरिता. स्नेह उपजला माझी या चित्ता, परमा आप्त वाटत असे. काय प्राशुनी आला अमृत, की काळे गिळूने उघडले सत्य. हे मदनांतक षडसात, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगत त्रिवास हे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजीन दापत्य. तुतक्याच वाती यथार्थ, बिल्लदडे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू शुश्वर, त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार यात सांगेन. एरी करुणी हास्यवदन, निज सदना प्रती गेलेली. सख्या बोलती आना वाहून, तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण, जो तुझा हात धरू शके. तुम्ही जी वचने ऐकून, त्याच्या नेत्री आले जीवन. सिमिंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका उभे रहा. सिमिंतिनीच्या मुखा कमळी, सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली, कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारू उत्तरी, त्वरित आरूढला सिमिंतिनी कांत. निजनगराबाहेर वनात जाऊनी उतरला. नागे मनुष्य वेगे धरुणी, शत्रूस सांगे वर्तमान. 12 सहस्त्र नागाचे बळ, चित्रागत आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. एरू म्हणे इंद्रसेन, लावण्यवती यथार्थ. सिंहासनी स्थापा वेगी, मग नाग जाऊनी. माता पित्यासी सांगे वर्तमान, त्यासी आनंद झाला पुन्हा. त्रिभुवनात न समाये, तो शत्रू होऊनी शरणागतो. भयांत्यसी सिंहासनी स्थापित, दायाद कर जोडूनी समस्त. म्हणती आम्हा रक्षा सर्वस्व, मग सर्व दडभाळ सिद्ध करून. भेटीस निघाला इंद्रसेन, वाद्य नांदे संपूर्ण भूमंडळी डळमळती. माता पिता देखून सप्रेम सवेग चित्रागत सुजान. धरुणी पित्याचे चरण, क्षेमालिंगन मिळसळला. मग लावण्यवती धावत, चित्रागदाच्या घालती मिठी. तेसा कौसल्यसी रघुनाथ, 14 वर्षानंतरे. हरपले रत्न सापडले, की जन्मधासी नेत्र आले. की प्राण जाता पडले, मुखा माझे अमृत. करभार घेऊन अमुप, धावती देशोदेशीचे भूप. पूर्वजनाचे भार समित, येऊनी भेटते. हनुमंते आणला गिरी द्रोण, जेणे उठवले उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तेसेची पूर्ण पै झाले. माता पिता समर्थ चित्रगत झालला. मिरवित निषिद्ध पूर समस्त, शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगव्या समाचार. धावतात सेवक भार, महाद्वारी येता साचार. मात फुटली चहूकडे,
जाऊन राहायसी वंदित, उठाजी तुमचे आले जामंत, राव गडबडीला धावत, नैनी लोटत आनंद अश्रू, कंठ झाला सद्गतीत, रोमांच्या अंगी उभे ठाकत, समाचार आणील त्यासी आलंगित, धन धान्य वस्त्र देत सीमे येऊन, अपारे करुणी रथ, शर्करा नगरात वाटली मंगळ तुळे अद्भुत, वाजो लागली एकसरे, धावले अपार भूस्वरे, राये कोश दाविले समग्र, आवडे तितके धन द्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या, जय जय शिव उमानाथ, म्हणून राव उडत नाचत, उपायने घेऊन धावत, गजानन नगरीचे सिमिंतिनीसे बोलावून, दिव्य लंकार लेऊन, जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले, दिव्य कुंकन नेत्री अंजन, हरिद्रा कुंकुम हार चंदन, सौभाग्य लेवती जान, त्रैदोष गुण विडे देती, एक शृंगार सावरती, एक पीक पात्र पुढे करती, नगरीच्या नारी धावती, सिमिंतिनीसी पाहावया, माता धावती सद्गतीत, सिमिंतिनीसी हृदय धरित, माये तुझ्या सौभाग्य सिंधू वर्तन, असंभ्य उचंबडला, ऐश्वर्य द्रुम गेला तुटून, पुळती विराड लागे भेदित गगना, तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालली उतरेना, धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिले दापित्य, चितवन करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरेने, माता पिता समवेत, चित्रागत नगरा येत, चित्र अर्मानुपित त्वरित, समोरा येत तयाचे, ज्या माताच्या कंठी घालुनी सुश्वरे घालती मिठी, ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पसृष्टी करती देव, नगरा माझी आणती मिळवित, पुन्हा विवाह केला अद्भुत, मग एकांती चित्रागत नूपनाथ, बोलवती सिमिंतिनीसी, पाताळाचे अलंकार अद्भुत, सिमिंतिनीसी लेववत, नवरत्न प्रभा पाकली अमित, पाहता तटस्थ नारायणात, पाताळीचा सुगंध राज निर्वृत्ती, आत्महस्ते लेववी सिमिंतिनी प्रती, नाना वस्तू अपूर्वशिती, सशुरा लागी दिलेल्या, सासू शुशराच्या चरणी, मस्तक ठेवी सिमिंतिने, माय तुझ्या सौभाग्य दग्नी, उचंबळूनी भरला असे बहुकाळ, पुत्र सिमिंतिनी सहित, इंद्रसेनेने सिद्धपुरा जात, पौनीचे राजे मिळून समस्त, छत्र देत चित्रगदा, समस्त भार समर्पून, तपासी गेला इंद्रसेन, तिथे करुणी शिवार्चना, शिवपदासी पावला, 8 पुत्रपत्या समान, सिमिंतिनीसे झाले जाण, 10 सहस्त्र वर्ष निर्विघ्न, राज्य केले निषिद्धपुरी, जैसा पितामह नड राज, परमपुण्य श्लोक तेजपुंज, तैसा अशी चित्रागद भुभुज, न्याय नीती वर्ततसे, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, सिमिंतिनी जडते करीत, तिची ख्याती अद्भुत, सुत सांगे शौनकाधिका, हे सिमिंतिने आख्यान सुरस, एकता सौभाग्य वर्धन, स्त्रियासी अंतरला व्रतार बहुत दिवस तो भेटेल परतून, विगतवा एकती त्या जन्मांतरी, दिव्य भ्रतार पावती, शिवपद चरणी धावती प्रीती, सोमवार व्रतन सोडावी, ऐसे एकता आख्यान, अंतरला पुत्र भेटेले मागुतेन, आयुरा योग्य ऐश्वर्य पूर्ण, होये ज्ञान विद्या बघून, गडांतरे मृत्यू निरसुनी जाय, गतधन प्राप्त पुत्र पराजय, श्रवणे पठने सर्व कार्य, पावे सिद्धी येणे, सिमिंतिनी आख्याने प्रयाग पूर्ण, भक्ती माध्य मासी करती स्नान, त्रिविध दोष जाती जडून, शिवपद प्राप्त शेवटी, सिमिंतिनी आख्यान सुरस, प्राशन करती सज्जन त्रिदश, निंदक असुर तामस, अहंकार मध्ये सेविती, अर्पणा अरुध्याब्जारविंद मिलिंद, श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद, अभंग अक्षय भेद, न चढे न ढळे कदाही, श्री लीला अमृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, षटाध्याय गोडा, श्री साम सदा शिवार्पणमस्तु.